श्रीदेव वेतोबा देवस्थान न्यास आरवली आणि अर्चना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य आरोग्य शिबिर, तज्ज्ञ डॉक्टरांकडून शिबिरात होणाऱ्या तपासण्या व उपचार, नेत्ररोग, त्वचारोग, स्त्रीरोग, अस्थिरोग, हृदयरोग, मधुमेह, नाक कान घसा, इतर जनरल आजार, रक्त तपासणी, ECG तसेच डायबेटिक न्यूरोपॅथी अत्याधुनिक मशीनवर केले जाईल। शिबिरात सहभागी होणारे डॉक्टर्स आणि संस्था: डॉक्टर GT राणे, डॉक्टर कौस्तुभ देशपांडे, डॉक्टर योगेश नवांगूळ, डॉक्टर चेतन म्हाडगूळ, डॉक्टर राजेश्वर उबाळे, डॉक्टर गायत्री शर्मा, डॉक्टर श्रीपाद पाटील, डॉक्टर रेवणसिद्ध खटावकर, डॉक्टर पांडुरंग वज्राटकर, मातोश्री आरोग्य सेवा ट्रस्ट मुंबई आणि लोकनेते ॲडव्होकेट दत्ता पाटील, होमिओपॅथी मेडिकल कॉलेज वेंगुर्ले। स्थळ: श्रीदेव वेतोबा मंदिर प्रांगण आणि हॉल, आरवली, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग। कालावधी: उद्या रविवार दिनांक 3 मार्च सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत। सौजन्य: सौ अर्चना घारे परब, अर्चना फाउंडेशन प्रमुख। नाव नोंदणीसाठी संपर्क: आरवली देवस्थान न्यास 023 66 27 73 36, आरवली वैद्यकीय आणि संशोधन केंद्र 023 66 22 72 32, डॉक्टर प्रसाद प्रभू साळगावकर 98 23 38 70 47, डॉक्टर नैनेश गावडे 91 58 82 82 07। श्रीदेव वेतोबा देवस्थान न्यास आणि अर्चना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने एक भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन उद्या दिनांक 3 मार्च रविवार सकाळी 9 ते 5 या वेळेमध्ये वेतोबाच्या देवस्थानच्या प्रांगणामध्ये आरवली येथे आयोजन केलेलं आहे। आणि या शिबिरामध्ये जिल्ह्यातील सर्व नामवंत डॉक्टर्स येणार आहेत। त्यामध्ये तुमचे नाक कान घसा तपासणी होईल, अस्थिरोग तज्ज्ञ येतील, ती तपासणी होईल, त्यानंतर डोळ्यांची तपासणी होईल, इतर ECG असेल, रक्त तपासणी असेल, मधुमेह असेल, हृदयरोग असेल, ह्या सर्व तपासण्या मोफत करण्यात येणार आहेत आणि त्यावरची औषधेही मोफत देण्यात येणार आहेत। मोफत चष्मे वाटप होणार आहे। तर सर्व जे इच्छुक असतील, जे रुग्ण असतील आणि आर्थिक वंचित असतील त्यांनीही मोठ्या संख्येने इथे यावं आणि त्याचा लाभ घ्यावा असं नम्रतेचं आवाहन करते। आणि